जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेनं सिंधुदुर्ग जिल्हा कारागृहातील बंदिवानांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं। या शिबिरात 65 जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली। या शिबिरात बंद्यांची जनरल चेकअप, हृदय व मधुमेह तपासणी, डोळ्यांची तपासणी, हाडांची तपासणी आणि रक्तगट तपासणी करण्यात आली। तसंच डॉक्टर हर्ष ईश्वराज सागावकर, अहिल्या मेडिकलचे मालक आनंद रसम आणि सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय यांच्या सहकार्यानं बंद्यांना मोफत औषधं उपलब्ध करून देण्यात आली। यावेळी ॲडव्होकेट पूजा नाईक, विधी सेवा समिती यांनी बंद्यांना कायदेविषयक मार्गदर्शन केलं, तर प्राध्यापक रुपेश पाटील यांनी बंद्यांचे मनोबल वाढवणारे प्रेरणादायी मार्गदर्शन केलं। तर सामाजिक बांधिलकी संस्थेचे अध्यक्ष सतीश बागवे यांनी बंद्यांना त्यांच्या सुटकेनंतरच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।